जरा जाड जाड वाटता सगळं आमच्या मित्रांनीच केलेला आणि आमचे शेफ होते वांगडा पावसामुळे जाऊ काही मिळाक नाही इलो आता सर पण जरा मजा येऊ भाई पाणी लागलंय पाणी. काका तुमचं नाव काय? प्रताप बाळकृष्ण दाबोल. फायनली आम्ही त्या धबधब्यावरती पोहोचलो. एक नंबर भाई एक नंबर. एव्हरीबॉडी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल आणि तुमचं सगळ्यांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये म्हणजे माझ्या केविन अँड ब्लॉग्स चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आणि आजचा जो व्हिडिओ असा तो म्हणजे आम्ही गेलो आता धबधब्यावर. मी तेव्हा जाताना काही व्हिडिओ करून असं त्यामुळे मी आता घरात बसूनच व्हिडिओ करतो आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ खूप मजेशीर असा तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मागेच माझे मागच्या व्हिडिओच्या टायमात माझे 1K सबस्क्रायबर कंप्लीट केले त्या सगळ्यांचा धन्यवाद आणि थँक्यू सो मच. तसंच तुमचं प्रेम ठेवा आणि असेच आम्ही नवीन नवीन आता व्हिडिओ करीत राहतो. पावसाचं वातावरण असा आणि आपला कोकणात तुमका माहीत असा कोकण म्हणजे एक सुंदर नगरी. तर या सौंदर्य नगरीचे मी एक आता व्हिडिओ तुमका आणत राहतो. काय दुसरा नसताना आमचे व्हिडिओ सगळे बघा आणि शेवटपर्यंत बघा. आणि जो व्हिडिओ जरा मोठं जायचं असा तो चला आता जास्त वेळ काढूया नको लवकर जाऊया व्हिडिओ बघूया. आणि मागच्या व्लॉगमधले ते साईनाथ करमटकर हे आमचे मेन शेफ आहेत आणि त्यांच्यासोबत मदतीला पॉल फर्नांडिस हे आता इथे वाटप लावण्याचं काम चालू आहे. वाटप लायला आणि त्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात चिकन आहे असा तयार ते काय मिक्सरण लावून तयार केलेला असा. हा तर तशाप्रमाणे आता जरा बसलो वारो खाव फॅन चालू केलेलो असा जरा वाऱ्याखाली तरी सगळा झाला गरम कंटाव सगळा भिजाक जाऊ झाला. एका ओळखतात मा कोण तो निकलो हा आमचो कुर्ल्यांचं व्लॉग बघल्यात मा. हा एक नंबर याच्यामुळे झालेलो हा. हो पाडून काय तो फक्त खाऊच्या मागे असता. हा आता म्हणजे मेन टॉपिक असा आहे की खूप दिवसांनी आता घरात राहून सगळ्यांनी पार्टी आता योजली होती आणि ती आता सत्यात म्हणजे आम्ही करू सगळेजण पोर आता जमलेले असो. आणि पाऊलू व्हायता काय करतं पाऊलू व्हायता काय रे कांदो किती कापतोय हा उभो कांदो कापतोय कशाक तू चकनेक हा चकनेक चालू हा. आणि सर आता चिकन आता शिजता आणि आमचे मालक सर बसलेले अलग. तुमका कसा वाटतं मागच्या व्लॉगासाठी तुमका खूप सपोर्ट दिलेलो काय म्हणता तुम्ही मित्रांका आमच्या एक नंबर क्रॅप काहीतरी म्हणा लाईक करा. ग्रेव्हीसाठी याचा वाटाप लायला वाटाप आम्ही गुतूत टाकतो कडीत मग भैरो आमचं टाकता बुतूत वाटाप आम्ही चोबी रक्ताचं विशाल भैरे यांचे आगमन. विशाल मित्रांका हाय म्हण. हाय मित्वानो कशात निधी कलेक्शन कपड्याचे दुकानवाले. अशा प्रकारे चिकन कोल्हापुरी तयार झालेली असा आमची पाणी जरा जाड जाड वाटता पाऊल झाला मा असा लबलबीत झाला चौकशी हा बरी बरं आला अरे काय पाऊल बघा हा करमुटकर आता चेक करतात कसा आला आता कसा आला मीठ घालू काय मीठ कमी पडलं. टोपात भात घालू तिक जण बघा कसे ते आमचे पोरच डेंजर आहेत ना. कलानगर बॉईज आर रिस्की. आता घालून बसतो आतमध्ये. आता आम्ही चाललो खय चाललो रे तेंडोलेक मा. आणि आता वाय जरा रवलं म्हणजे प्लेटी घेऊन आता सर आम्ही लागतो मार्गात म्हणजे पुढे जाऊ आमच्या तेंडोलीच्या मार्गात. आणि मी एलिस्टर विशाल नितेश पराशी मयू
सगळेजण आम्ही बसलो या गाडीत आणि मागसून येतात आणि एक गाडी करून आमचे सगळे मित्रमंडळी. त्यामुळे कीप वॉचिंग, स्टे ट्यून गाइस. लोकेशन अजून काय कळणार ना, फक्त लोकेशन एकच हा, ता म्हणजे तेंडोली. तेंडोली खै रे? पोलीस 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 पोलिसांची गाडी. चला तर एन्जॉय. तर गली गँग, तुमका कसा वाटतं आता? म्हणजे इतक्या दिवसानंतर आम्ही आता चाललो काहीतरी जरा फिरा. कसा वाटता? मस्त मस्त, खूपच छान ना. आता आम्ही थांबलेलो असो, मित्रांची वाट बघतो. दुसरी गाडी अजून पाठी रवलेली आहे, त्यांना जरा सामान आणूक सांगलेला. तर मित्रांनो कसा वाटता तुमका? फुल एन्जॉय हा, फुल फाडू. खूप दिवसानंतर बाहेर पडलेलो असो आणि मागचं व्हिडिओ केलो आणि त्यानंतर जा तुफान आणि वारो वादा पाऊस, बाहेर पडाक म्हणजे कोणाची फुरसत नाही. अरे बघा कसं वाटतं, हिरवागार. कापार म्हणतात ते का, ह्या दाबोलीचा काप असा. ग्रामपंचायत वांगणी तुम्ही बघू शकता लिहिलेला असा. तालुका वेंगुर्ला. वाय जरा कलर गेलेलो हा, धुळकटा असा नाही समजान घ्या मित्रांनो. तर पावसाक लागान आता किती वर्ष त्यांनी काय, आता अर्धा तास वाट बघून हे आता शेवटी पोचलेले असत. हा धन्य धन्य, नमस्कार नमस्कार मित्रमंडळी. तर दुसरी गाडी आमची पोचलेली असा. तर आता पुढे जाऊ, आम्ही रेडी असो. तर फायनली त्या तेंडोलीच्या गापार आम्ही पोचलेलो असो आणि या मांगरात आम्ही जाऊन आता बसतलो आणि तिकडे पार्टी करतलो. वारो भन्नाडा हैसर, एक नंबर वारो हा. ती गडबड झालेली असा. हैसर आम्ही इल्लो खरे पार्टी करू, पण हैसर आधीच लोकांची दुसऱ्यांची पार्टी असा. सो त्यांच्यानी सगळी अरेंजमेंट करून ठेवलेली असे. आम्ही आता ह्यो मांगर सोडून पुढल्या मांगरात चाललो सगळे. आणि हे बघा सगळेजण टॅटॅ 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 टॅटॅ, पाय घटलाय रे. हा मांगरात, वरच्या मांगरात आम्ही चाललो. तर आता बघूया पुढे काय होता. त्या मांगरात जर कोण असतील त्याला आमका पार्टी मिळतली काय नाही, तसे आम्ही चाललेलो असो. त्यामुळे पुढे पुढे बघितलं अडकलं करमान भरतले वाटतं रे पावसात. पुढे हीच मजा असा खरी. अशीच काय ना काय जुगलबंदी जात राहू. आता वाजले 2:30 पावसाचे आणि पाऊस येता जाता. तर हा बघूया आता मांगर आता असं दिसतं पुढे. तर बघूया असंच कोण नाही काय दिवस चला काही नाही काय बाबा खडे जात पावसामुळे खय जाऊ काही मिळाक नाही. इलो आता सर पण जरा मजा येऊ गई. फायनली आम्ही पोचलेलो असो आणि सगळा असा तो मांगर आमचा आता जरा 2-3 तासापुरती आम्ही घेतलेलो असा मांगर. काय ती मजा करूची असा. जेवण सगळं रेटी आणलेली असत. थोडा वेळ जरा आता टाइमपास जरा बसायचा, थंड वगैरे काहीतरी पितलो. त्यानंतर मग आम्ही तुमका दाखवतो. सो बघित राहा व्हिडिओ. गली गे Nope. Get over here. सो मित्रांनो, म्हणजे त्या लोकेशनवरती पोहोचल्यानंतर आम्ही मग जेवण केलं आणि जेवणाचा मी जास्त आता व्हिडिओ घेतलेला नाही. सो सॉरी गाईज. आणि त्या लोकेशनवरून मग आम्ही पुढे जाऊन म्हणजे त्या धबधब्यावरती वरच्या लोकेशनमध्ये गेलो. सो गाईज कीप वॉचिंग. त्यानंतर आम्ही आता प्लॅन केलेला असा तो म्हणजे धबधब्यावर जाऊचो. ही सगळी पार्टी आता ओव्हर झालेली असा. तुम्ही आता बघू शकता सगळेजण आता जेवण बिन उठलेले असत. त्याप्रमाणे आम्ही आता सगळेजण मिळून सगळे आता धबधब्यावर जातलो आणि आमची पार्टी चालूच राहतली. तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आम्ही आता पुढल्या लोकेशनवरती म्हणजे वॉटरफॉलवरती जाण्यासाठी निघालो. तर आम्ही जिथे होतो ते सुरंग पाण्याचे लोकेशन आणि त्या लोकेशनवरती धबधबा काही 5 ते 10 मिनिटांच्या अंतरावर जाईल. चला आता पटपट निघूया आणि व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धबधब्यावरती आम्ही पोहोचलो आहोत. तुम्हाला दाखवतो आता वाट कशी आहे तिकडनं. त्या लोकेशनवरती पोहोचलो आणि मी तुम्हाला आता वाट दाखवत आहे ती म्हणजे तुम्हाला इथून आता राईट हँड साईडला खाली जायला अशी वाट आहे. 2 घरं पण भेटतील. एक मांगर आहे आणि त्या मांगराच्या उजव्या साईडीने तुम्हाला पायवाट आहे. त्या पायवाटीने तुम्हाला सरळ जायचं आहे. एकदम स्लिपरी आणि तुमची काळजी तुम्ही घ्या. जरासं घनदाट जंगल पण आहे. सो चारी साईडला तुम्ही आता पाहू शकता पूर्ण हिरवगार झालेलं आहे पावसामुळे. आणि खाली जाताना एकदम स्लिपरी पण आहे. तेव्हा चप्पल वगैरे तुम्ही साईडला काढून आणि तिथे जास्त घाण वगैरे काही करू नका. तर सांभाळून चला आणि सगळ्यांची काळजी करा. इथे जास्त तुम्ही अति करू नका ह्या जागेवरती कारण जरा स्लिपरी असल्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या आणि मित्रांची पण तुम्ही काळजी घ्या. सो गाईज एन्जॉय द व्हिडिओ आणि होप यू गाईज लाईक दिस व्हिडिओ. सो लाईक शेअर अँड सबस्क्राईब गाईज. थँक्यू सो मच. आणि धबधबा आम्हाला फायनली भेटलेला आहे. हा तुम्ही पाहू शकता 1 नंबर धबधबा आहे. फायनली आम्ही त्या धबधब्यावरती पोहोचलो आहोत. 1 नंबर भाई 1 नंबर. सो आता सगळं झालेलं आहे. आमची पार्टी वगैरे सगळी फिनिश झालेली आहे. तर फायनली आम्ही आता चाललो आपल्या घराला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.